एखादं कार्य मोठं कसं असावं तर सिंहासारखं असावं, म्हणजे कसं असावं तर छत्रपती शिवरायांसारखं असावं, मग त्यांचा मुलगा म्हणून सिंहाचा छावा. ही बातमी पसरवली की वाटेमध्ये शंभूराजांचा मृत्यू झाला आणि ही बातमी चारीकडे खरी वाटावी म्हणून संभाजीराजांचं श्राद्ध घातलेलं आहे. त्याला जनावराचं कातडं बांधायचं, तोफेचा गोळा गुलेलीचं तंत्र वापरून फेकायचा. औरंगजेबाला हे कळायला मार्ग राहिला नाही की माझ्याकडे माहितीप्रमाणे जर इथं तोफाच नाही तर गोळे येतात गोळे. आणि अशा पद्धतीनं ज्याला म्हणतात ना गनिमी कावा, त्या पद्धतीनं एक एक किल्ला पाच पाच सहा सहा वर्ष लढला. दुसरी गोष्ट, या पूर्ण काळामध्ये संभाजीराजांनी प्रत्यक्ष जे युद्ध केले, ज्याच्या संभाजीराजे प्रत्यक्ष युद्धात होते, अशी युद्धाची संख्या 120 सांगितली जाते. आणि एकाही युद्धात माघार नाही, एलिफंटा बेट विकत घेतलं आणि वर्षभरात तिथं दुर्ग उभा केला आणि आपल्या नौसेनेला आज्ञा केली की आता मला विचारायच्या भानगडीत नाही पडायचं, इकडून सिद्धी येऊ दे नाही तर इंग्रज येऊ दे, परस्पर मारायचा. तुव तप तेज निहारके तखत तेजो औरंग, म्हणजे तुझं तेज इतकं आहे की औरंगजेबासारखा बादशाह सुद्धा तख्तावरून उभा राहिला. म्हणजे आपण जे म्हणतो स्वधर्मे निधर्म श्रेय परधर्मो भयावह, आणि मुळात याच्यामुळे त्यांना धर्मवीर ही उपाधी प्राप्त झाली. आपण जे म्हणतो धर्मवीर संभाजी माझे. नमस्कार, वेबदुनिया मराठीत मी रुपाली बर्वे या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आजचा विषय अत्यंत म्हणू शकतो की मराठा इतिहास मध्ये खूप अभिमानाचा आहे, कारण आम्ही अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत जे की मराठा इतिहासातील अत्यंत आकर्षक आणि शूरवीर असे छत्रपती संभाजी महाराज. आणि यासाठी या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आमच्या सोबत आहे राष्ट्रीय कीर्तनकार हबप एवज भंडारीजी. आपलं खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद. नमस्कार. आपण सर्वात आधी यापासून सुरुवात करू की जे सगळ्यात मोठं आकर्षण आहे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल की त्यांना छावा असं म्हणून ओळखलं जातं किंवा त्यांची एक प्रतिमा अशी निर्मित झाली, त्याबद्दल काय सांगाल की हे नाव कसं काय पडलं त्यांना? मूळ घटना अशी असते, म्हणजे आपण असं ऐकतो की एखाद्या व्यक्तीला मोठं नाव मिळालं किंवा त्याला ती उपाधी मिळाली तर अशी कुठली वेगळी घटना किंवा असं समारंभ वगैरे नाही झाला की अमुक एखादा समारंभ झाला आणि मग त्यांना छावा म्हणून हे नाव दिलं, असं काही नव्हतं. मुळात कसं आहे की छत्रपती शिवरायांना आपण एक सिंहाची उपमा दिली की एखादं कार्य मोठं कसं असावं तर सिंहासारखं असावं, म्हणजे कसं असावं तर छत्रपती शिवरायांसारखं असावं, मग त्यांचा मुलगा म्हणून सिंहाचा छावा. आता मूळ हे नाव पहिल्यांदा जेव्हा आलं ते नाव म्हणजे शिवाजी सावंतांनी जी कादंबरी लिहिली छावा या नावाची छत्रपती संभाजी महाराजांवर, त्याच्यामुळे ते नाव पडलं. आणि एक थोडीशी इतिहासाला जर आपण जोडायला गेलो तर एक घटना अशी पण आहे की एकदा छत्रपती संभाजी महाराजांनी म्हणजे महाराज शिवाजीराजे असताना एका सिंहाची शिकार केली होती एकट्याने, तेव्हापासून मग त्यांना सिंहासारखे म्हणून तो एक प्रचलन झालं. पुढे मग त्या कादंबरीनंतर त्यांना छावा हे नाव आपण म्हणायला लागलो की शिवबांचा छावा म्हणजे शंभूराजे किंवा संभाजी महाराज, असा तो एक घटनाक्रम आहे. पण बरोबर, जसं आपण हे म्हटलं की त्यांच्यावर कादंबरी आहे, पण आपण विषयाकडे असं वळूया की शंभू महाराज स्वतः खूप अनेक भाषांचं ज्ञान होतं त्यांना, तर त्याबद्दल काय सांगाल? बरोबर. छत्रपती शिवाजीराजे आणि संभाजीराजे दोघांच्या जीवनामध्ये एक फार महत्वाचा विषय असा आपल्याला दिसतो की ते म्हणजे आपल्या भारताची जी प्राचीन भाषा आहे संस्कृत, त्याच्याबद्दल त्यांना नितांत आदर होता. याचं कारण असं की दोघांचीही राजमुद्रा ही संस्कृतमध्ये होती. बरोबर. आणि तसंच संभाजीराजे हे प्रचंड अभ्यासू मुळातच, त्यामुळे त्यांना त्या काळामध्ये प्रचलित असलेल्या अनेक भाषा माहिती होत्या. म्हणजे अरबी येत होती, फारसी येत होती, संस्कृत तर अर्थात येतच होती, अनेक इंग्रज तिथे व्यवहार करायला यायचे त्यामुळे बऱ्यापैकी इंग्रजी येत होती, पुर्तुगाली येत होती, म्हणजे अनेक भाषांचे ते जाणकार होते. बुधभूषण नावाच्या एका ग्रंथाचं संकलनही म्हणजे संस्कृत ग्रंथाचं संभाजीराजाने संकलन केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये जेव्हा औरंगजेबाचा मुलगा अकबर हा संभाजीराजांना येऊन मिळाला
आणि अकबराच्या हाती मिर्झा राजे जयसिंगांच्या मुलाला म्हणजे रामसिंगाला संभाजी महाराजांनी एक पत्र लिहिलंय, त्याच इतिहासात उपलब्ध आहे ते पत्र. संभाजी महाराजांनी संस्कृत मध्ये लिहिलंय. याच्या मागचं एक राजकारण असं की अकबराने त्या पत्राची कितीही पारायणं केली तरी त्याला ते कळणार नाही, पण रामसिंगालाही कळेल काय म्हणायचंय. आणि संभाजीराजांनाही बरोबर योग्य तो मसुदा योग्य तो मेसेज रामसिंगापर्यंत पोहोचवता येईल. त्यामुळे असे अनेक संभाजीराजांचे भाषा प्रेमाचे किस्से आहेत, पण आहेत. त्यांनी अनेक ग्रंथांचं संकलनही केलेलं आहे, अनेक काव्यही लिहिलेले आहे. त्याच्यानंतर आपल्या पत्नीला जी त्यांनी उपाधी दिली होती श्री सखी रागनी, ही एखादी नवीन उपाधी अशा पद्धतीची संस्कृत भाषेचा जाणकारच देऊ शकतो. त्यामुळे संस्कृत म्हणा, अरबी म्हणा, मराठी म्हणा, फारसी म्हणा, इंग्रजी म्हणा, अशा अनेक भाषांचे ते जाणकार होते. शिवरायांचे सुपुत्र म्हटल्यावर त्यांना लहानपणापासून खूप काही शिकायला मिळालं. बरोबर. आणि जेव्हा म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज आग्रा मोहिमेवर होते तेव्हा जे हे होते अगदी 9 वर्षाचे होते. 9 वर्षाचे आणि ते त्यांच्या सोबत होते. बरोबर. तर तेव्हाचा काही एखादा प्रसंग किंवा त्यांना किती त्या काळात नवीन काही शिकायला मिळालं? खूप लहान होते. म्हणजे कसं आहे, मिर्झा राजा जयसिंगांची जेव्हा स्वारी झाली महाराष्ट्रावर तेव्हा सगळ्यांना माहिती की महाराजांचा आणि मिर्झा राजांचा करार झाला आणि महाराजांना काही किल्ले मिर्झा राजांना म्हणजे पर्यायाने औरंगजेबाला द्यावे लागले. पण ह्या करारामध्ये एक कलम असा होता की आता किल्ले दिले जाणार, मिर्झा राजांचा प्रत्येक माणूस गड किल्ल्यांवर जाणार आणि महाराजांचं कागदपत्र की हे किल्ला आता मुघलांच्या स्वाधीन झालेले आहे, तुम्ही रिकामं करा. पण या सगळ्या घटनाक्रमामध्ये जितका वेळ लागेल तेवढे दिवस, तेवढे महिने, जो काही कालावधी होईल, संभाजीराजे मिर्झा राजांकडे ओलीस राहतील. ओलीस या शब्दाचा सरळ अर्थ होता की एखाद्या जरी किल्ल्याने युद्ध पुकारलं किंवा महाराजांची आज्ञा मानली नाही आणि किल्ला खाली करून दिला नाही तर पहिले संभाजींचा मृत्यू होईल आणि मग बाकी त्या किल्ल्यावर जे व्हायचं ते होईल. पण वयाच्या 8व्या वर्षी ते ओलीस राहिलेत आणि तिथून त्यांना खरं राजकारणात शिरकाव सुरू झालाय की 2-3 महिने ते मिर्झा राजांच्या छावणीत राहिलेत. तिथे त्यांनी मुघलाई बघितली आहे, मिर्झा राजे जयसिंग बघितलाय, दिलेर खान बघितलाय आणि मग महाराजांबरोबर ते आग्र्याला गेलेत. आग्र्याला गेल्यावर त्यांनी औरंगजेबाची शान शौकत जो आहे सगळा, औरंगजेबाचा वाढदिवस होता 50वा जेव्हा ते आग्र्याला गेले, त्यामुळे बादशाही ठाट जो एक असतो असायचा त्या काळात तो त्यांनी प्रत्यक्ष बघितला. पण त्याच बादशाही थाटामध्ये संभाजींसमोर जेव्हा शिवाजी महाराज गरजले तर एका 9 वर्षाच्या मुलाला काय कल्पना असेल, त्याला सगळं अतिथी एकदम चमकधमक बघून राजा असावं तर असं. पण त्या क्षणी जेव्हा आपल्या वडिलांना बघितलं की इतक्या मोठ्या राजासमोरही माझे वडील सिंहासारखे गर्जना करू शकतात तेव्हा त्यांना कळलं असेल की स्वराज्य कशाला म्हणतात, स्वाभिमान कशाला म्हणतात. आणि आपण ज्याला म्हणतो ना बाळ कडू, स्वाभिमानाचं म्हणा स्वराज्याचं म्हणा, हे त्यांना तिथून प्रत्यक्ष बघायला मिळालं असेल. अर्थात लहानपणापासून जिजाऊ मासाहेब आहेत, महाराज आहेत, उमाजी नाईक आहेत ज्यांनी महाराजांना शिकवलं, संभाजी महाराजांना त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच त्यांचं शिक्षण केलं, नाही असं नाही. पण ज्याला म्हणतो ना एक प्रॅक्टिकल, ते ह्या प्रसंगांपासून त्यांना कळायला सुरुवात झाली. मग पुढे राजे अटकेत असताना आग्र्याला कैदेमध्ये फक्त शिवाजीराजे होते, त्यामुळे ह्या दरम्यान संभाजीराजे अनेक वेळा रामसिंगाबरोबर औरंगजेबाला भेटलेत, औरंगजेबाशी बोललेत. त्याच्यानंतर औरंगजेबाचा मीर बक्षी याच्याशी संधान करून कुठेतरी त्याला आपल्या गोट्यात घेण्याचा प्रयत्नही केलाय, तो काही अंशी यशस्वीही झालाय. त्यामुळे त्या वयापासून महाराजांनी खरं राजकारण शिकायला आणि करायला सुरुवात केलेली आहे अगदीच लहान वयात. म्हणजे आपल्याला कल्पना करा, 9 वर्षाचा 8-9 वर्षाचा मुलगा आपल्या आजचे कसे असतात आणि त्या काळात त्यांनी कसं म्हणतात ना पूर्ण भारतावर राज्य करणाऱ्या औरंगजेबाशी संधान केलेलं आहे. बरोबर. समोर आणि शत्रू म्हणून संधान केलेलं आहे. एक कसे सरळ कसे भेटणं हा विषय वेगळा असतो, पण आपले वडील ह्या व्यक्तीचे सगळ्यात मोठे शत्रू असताना सुद्धा त्याच्याशी भेटणं,
त्याच्याशी व्यवहार करणं, योग्य ते बोलणं, ते फार याला काय म्हणतात ना, कूल माइंड ज्याला म्हणतो आपण, न घाबरता ते सगळं केलंय. पुढचा कसा झाला की जेव्हा महाराज तिथून निघाले आग्र्याहून, तेव्हा औरंगजेबाला न सांगता निघाले. अर्थात तो इतिहास सगळ्यांनाच माहितीये की मिठाईच्या पेटाऱ्यात बसून आणि, पण जेव्हा ते निघाले तेव्हा त्या जथ्याची सगळ्यात मोठी ओळख ही होती की या जथ्याबरोबर एक लहान मुलगा आहे 9 वर्षाचा. त्यामुळे महाराजांनी काय केलं, संभाजीराजांना मथुरेत ठेवलं आणि महाराज रायगडावर परत आले. महाराज पेटाऱ्यात बसून निघाले तर त्याची सगळ्यात मोठी ओळख अशीच होती की या जथ्याबरोबर एक लहान मुलगा आहे 9 वर्षाचा, त्यामुळे याच्यामुळे आपण पकडले जाऊ नये म्हणून महाराजांनी शंभूराजांना 9 वर्षाचे असताना मथुरेत सोडलंय. आता कल्पना करा, काय म्हणतात ना, एक राष्ट्रपुरुष कसे घडतात. समजा तिथे त्या 8 वर्षाच्या मुलांनी म्हटलं असतं, नाही आबासाहेब मी तुमच्या बरोबरच येणार, काय झालं असतं. पण नाही, आबासाहेब हे करणं आपण जर म्हणत असाल तर योग्य आहे, त्यामुळे आम्ही इथेच थांबू. म्हणजे 9व्या वर्षी संभाजीराजांना कळत होतं की राजकारणात कशी खेळी खेळली जाते, कसा विचार केला जातो. आणि मथुरेत राहिले. याहून भयानक म्हणजे महाराजांनी रायगडावर आल्यावर ही बातमी पसरवली की वाटेमध्ये शंभूराजांचा मृत्यू झाला, आणि ही बातमी चारीकडे खरी वाटावी म्हणून संभाजीराजांचं श्राद्ध घातलेलं आहे. म्हणजे जे म्हणतो ना, शंभू हे नाव महादेवाचं आणि महादेवाचं काम काय, विष पिणं. त्यामुळे लहानपणापासून हे असं विष पचवणं शंभूराजे शिकलेले, त्यांचं श्राद्ध घातलेलं आहे व्यवस्थित, म्हणजे लोकांना पटावं की खरंच मेला. आणि एक कथा अशी येते, म्हणजे इतिहासात फार नाहीये पण ती कथा आहे, की काही दिवसानंतर जेव्हा राजांनी पत्र पाठवलं की आमच्या शंभूला घेऊन परत एक सैन्य पथक पाठवलं, ते सैन्य पथक थोडं लांब चालेल फक्त, कारण त्यांच्या बरोबर चालले तर पुन्हा डाऊट येऊ शकत होता, शंका येऊ शकते, म्हणून सैन्य पथक बाजूला चालेल. पण अशी एक कथा सांगितली जाते, आता किती इतिहासप्रमाणे त्याबद्दल जरा तो वाद आहे, की एका चौकीवर अडवलंच औरंगजेबाच्या लोकांनी की ये कौन है बच्चा तुम्हारे साथ. महाराजांच्या एका अष्टप्रधानातल्या एका मंडळींचा, डबीरांचा मेवणा तिथे होता मथुरेत, ज्याच्याकडे शंभूराजे थांबले होते, तर ते घेऊन येत होते. त्यांनी लगेच म्हटलं मेरा भांजा आहे, म्हणे भांजा आहे तो एक थाली में खाना खाओ. आता आज तो काही फार मोठा विषय नाहीये, पण त्या काळामध्ये बरोबर एका थाळीत, म्हणजे वर्ण भेदभाव जरी नसला तरी व्यवस्था होती की हे ब्राह्मण हे क्षत्रिय आहे त्यामुळे कसं जेवणार वगैरे, त्यांनाही प्रश्न पडला. तर इथे शंभूराजांचं धर्मशास्त्रावरचं अध्ययन किती होतं याचं प्रमाण म्हणून ही घटना घेतली जाते, की संभाजीराजांनी म्हटलं हरकत नाही जेव म्हणे. तो म्हणे कसं महाराज, धाकलं धनी कसं होईल, काळजी करू नका मी सांगतो म्हणे, केळ्याचं पान घ्या म्हणे, दोन्हीकडे भात वाढा, केळ्याच्या पानाच्या मध्ये नळी असते, चित्रावतीच्या नावाखाली त्याच्यामधून पाणी फिरलं की पान वेगळं झालं म्हणे. आता वयाच्या 9व्या वर्षी इतकं धर्मशास्त्राचं अध्ययन आणि योग्य वेळी ते सुचणं, त्यामुळे पुढे गंमत म्हणून सांगितलं जातं की जेव्हा ते रायगडावर आले तेव्हा महाराजांनी त्यांना लाख लाख मोहरा दिला त्या डबीरांच्या मेवण्याला, की तुम्ही आमच्या स्वराज्याच्या दीपकाला सुखरूप आणलं. तर पुढे ते म्हणाले की जेवढ्या मिला मला दिल्या त्याहून निम्म्या महाराज संभाजीराजांना द्या म्हणे. नाही का म्हणे, आम्ही आणलं यांनी आम्हाला जिवंत ठेवलं म्हणे. इतकं अध्ययन, ते योग्य वेळी सुचणं, बौद्धिक क्षमता, बौद्धिक क्षमता म्हणजे कुठल्या क्षणी काय करणं. आता दिलेरखानाच्या वेळेसचा असा एक प्रसंग आहे की जेव्हा ते ओलीस म्हणून होते तेव्हा दिलेरखानांनी एक सहज गंमत म्हणून विचारलं की आता तुमचे किल्ले आम्ही जिंकले, तुम्हाला वाईट नाही वाटत आहे म्हणे. वाईट कसं वाटणार आहे म्हणे, जिंकलेच ना म्हणे, हे किल्ले घेऊन तुम्ही दिल्लीला थोडी जाणार आहात. दिलेरखानाला तिथं भविष्य कळलं की आपण जाऊ हे इथेच आहे बरोबर, त्यामुळे आपण फार आनंद करण्यात अर्थ नाहीये, किती दिवसात परत घेतील आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे हा जो एक काय म्हणतात ना, ज्याला
शास्त्रामध्ये प्रत्युत्पन्न मती असं म्हटलं की योग्य वेळी योग्य विषय योग्य गोष्ट सुचणे आणि ते पण अगदी निर्भीकपणे बोलून दाखवणे. तर औरंगजेबाच्या दरबारात एकदा गेलेले असताना औरंगजेब मल्लांची कुस्ती बघत होता. तर औरंगजेबाने सहज गंमत म्हणून म्हटलं, बघा म्हणे शंभूराजे आमच्याकडे असे मल्ल आहे का तुमच्या महाराष्ट्रात? आहेत ना म्हणे. मग लढता का म्हणे एखाद्याशी? आता कसं औरंगजेब आहे काही करू शकतो पण नाही, ते लढलो असतो म्हणे पण माझ्या बरोबरीचं एकही नाहीये. आता ते बोलले वयाच्या हिशोबाने, पण औरंगजेबाला बरोबर जे लागायचं ते लागलं बरोबर. त्यामुळे ते अशा पद्धतीनं एक सूचना म्हणा किंवा बुद्धी म्हणा, तर हे बाळकडू महाराजांना तेव्हापासून खरं म्हणजे कळायला लागलं. आणि त्यामुळेच असं कारण असेल की जेव्हा मुघलांशी आणि यांचा सामना झाला तेव्हा मुघलांची तर म्हणा की सेना यांच्याहून 15 पट जास्त होती. खूप होती बरोबर. त्याच्यानंतरही हे लोक समोर कसे टिकले म्हणजे बरोबर असं म्हणतात. मुळात ही महाराजांचंच नियोजन असं होतं खरं म्हणजे की एक वेळ असा होईल ज्याला म्हणतात ना आपण निर्वाणीचं युद्ध ज्याला म्हणतो, की औरंगजेब पूर्ण शक्तीनिशी महाराष्ट्रात उतरेल आणि एक निर्वाणीचं निर्णयाचं युद्ध होईल, त्याच्यानंतर जे उरेल ते स्वराज्य. त्यामुळे राज्याभिषेकानंतर महाराजांनी जेव्हा मोजणी केली की काय आहे आणि सगळं नियोजन ते करत असताना महाराजांचं निधन झालं. पण असं म्हणतात की मूळ आकडा 2 लाखाच्या घरात होता जेव्हा स्वराज्याची स्थापना झाली, मूळ राज्याभिषेक जेव्हा झाला 2 लाखाच्या घरात फौज होती. आणि औरंगजेब जो आहे तो दिल्लीहून 7 लाख फक्त फौज घेऊन परत आला होता. त्या व्यतिरिक्त त्याच्या बरोबर ज्या इथल्या फौजा होत्या म्हणजे महाराष्ट्रातलेच त्याचे लोक, त्या फौजा वेगळा, फौजेबरोबर येणारे जे सेवेकरी होते ते लोक वेगळे. असं करता करता स्वराज्याच्या सैन्याच्या संख्येपेक्षा बरीच मोठी संख्या होती औरंगजेबाकडे. पण तरीही ज्या पद्धतीनं संभाजीराजांनी युद्ध केलंय, असं म्हणतात की प्रत्येक किल्ल्यावर महाराजांचा प्रत्येक किल्ला संभाजीराजांनी 5-5, 6-6 वर्ष लढत ठेवलाय. हो बरोबर. म्हणजे औरंगजेबाने पहिले विचार तोच केला होता की सगळे किल्ले जिंकू म्हणजे संभाजीला लपायला जागा मिळणार नाही. आणि जसे किल्ल्यावर मोर्चे लागले एक एक किल्ला गेला 5-5 वर्ष. आता औरंगजेबाने गणित मांडणं हे केवढ्याला पडेल. पण अशा पद्धतीनं युद्धनीती काही गोष्टी विलक्षणही केल्या आहेत त्यात, की रामसेतचा जो किल्ला होता म्हणजे नाशिकच्या जवळ, तसं म्हटलं फार लहानसा किल्ला होता आणि औरंगजेबाकडे माहिती अशी होती की या किल्ल्यावर तोफा नाहीत, म्हणून औरंगजेबाने तोफा वगैरे लावल्या. आणि त्या किल्ल्याचे जे किल्लेदार होते त्यांनी महाराजांना विचारलं की आता काय करणार, सैन्याशी सैन्य लढू शकतो तोफांचं काय करणार? तर आपण कल्पना करणार नाही, साधं गुलेलीचं तंत्र वापरून संभाजी महाराजांनी तोफा करायला लावल्या. की काय म्हणायचं, झाडाचे बुंधे कापायचे, त्याला जनावराचं कातडं बांधायचं, तोफेचा गोळा गुलेलीचं तंत्र वापरून फेकायचा. औरंगजेबाला हे कळायला मार्ग राहिला नाही की माझ्याकडे माहितीप्रमाणे जर इथं तोफाच नाही तर गोळे येतात कुठे? आणि अशा पद्धतीनं ज्याला म्हणतात ना गनिमी कावा, त्या पद्धतीनं एक एक किल्ला 5-5, 6-6 वर्ष लढला. दुसरी गोष्ट, या पूर्ण काळामध्ये संभाजीराजांनी प्रत्यक्ष जे युद्ध केले, ज्याच्या संभाजीराजे प्रत्यक्ष युद्धात होते, अशी युद्धाची संख्या 120 सांगितली जाते. आणि एकाही युद्धात माघार नाही, म्हणजे अगदी खरोखर अपराजित युद्ध अगदी. कारण म्हणजे येसुबाईंचं बऱ्याच वेळा असं वर्णन होतं की त्यांना भेटायला वगैरे लोक आले तर ते म्हणायचे की ह्यांच्या अंगावर जखम व्हायला जागा नाही, इतकी युद्ध लढून झालेली आहेत. पण तरीही कुठल्याही युद्धात माघार नाही. गेली 8 वर्ष म्हणजे जेव्हा औरंगजेब उतरला त्याच्यानंतर 8 वर्ष यांनी म्हणजे शांतपणे झोपलेले मी यांना बघितलेलं नाहीये. कधीतरी रात्री गडावर शहाजणे वाजले की राजे आले असं मला कळतं. आम्ही सकाळी उठतो म्हणजे त्या काळी ब्रह्ममुहूर्तातच उठायचे सगळे, आजच्यासारखं नाही. पण आम्ही उठलो त
तवर मारा स्नान संध्या आटोपून पुढच्या युद्धांची आखणी करत बसलेले असायचे. म्हणजे कल्पना करा काय पद्धतीनं महाराजांनी 8 वर्ष युद्ध चालवलं असेल. शिवाजी महाराजांनी जो बदल केला महाराष्ट्रात तो हाच केला की राजा मेला की युद्ध थांबलं असं न करता कुठलीही परिस्थिती असू दे युद्ध चालू राहिलं पाहिजे. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 8 वर्ष संभाजीराजे लढलेत. संभाजीराजांचा दुर्दैवी मृत्यू जो घडवला त्याच्यानंतर राजाराम राजे लढलेत. राजाराम राजेची जेव्हा मृत्यू झाली त्याच्यानंतर 7 वर्ष ताराराणी लढल्या आहेत आणि महाराजांच्या नंतर सुद्धा 27 वर्ष महाराष्ट्र लढलाय औरंगजेबाशी. त्यामुळे ही जी एक पद्धत या लोकांनी म्हणजे मुळात ते दिलं आहे राष्ट्रधर्म. अगदी राष्ट्रधर्म अगदी अगदी स्वाभिमान स्वराज्य राष्ट्रधर्म म्हणून महाराजांनी ते सूत्रच दिलं की हे राज्य साधू संतांचं आहे भगवंताचं आहे हे राज्य तत्वाचं आहे एका व्यक्तीसाठी लढायचंच नाही. तेच पुढे संभाजीराजांनी तू तीच मानसिकता तीच विचारधारा तेच तत्वज्ञान पुढे गेलं. त्यामुळे अनेक अशी माणसं संभाजीराजांना मिळाली खंडो बल्लाळ असू देत पुढच्या काळातले संताजी घोडपडे असू देत धनाजी जाधव असू देत हे सगळे संभाजींच्या काळात अगदी नवे मुलं होती ज्यांनी पुढे पुरा महाराष्ट्रात युद्ध पेटवत ठेवलं. बरोबर. त्यामुळे संभाजीराजांची युद्धनीती हे फार आक्रमक होती खरं असं म्हणता येईल. त्याच्यानंतर नियोजित होती व्यवस्थित योजना करून कोणाला कसं करायचं कोणाला कसं करायचं आता कसं व्हायचं प्रत्येक जागी. आपलं सैन्य कमी होतं महाराजांचं आणि शत्रुसेना खूप होती म्हणून महाराजांनी अनेक मार्ग देऊन ठेवले. ते रसद तोडायची त्यांना अन्नधान्य मिळू द्यायचं नाही. त्याच्यानंतर महाराजांनी काय सांगितलं प्रत्येक किल्ल्याला की प्रत्येक किल्ला शक्यतेवर लढवायचा आणि मृत्यूमुखी पडायच्या भानगडीत फार नाही पडायचा. एकाला मारता मारता एक मेलं याच्याने कीर्ती होईल युद्ध नाही होणार. त्यामुळे प्रत्येकाने विचार करा हजार घेतल्याशिवाय मरायचंच नाही आणि हेच केलं जवळ किल्ला लढवता येईल तेवढं लढवायचा. ते झालं की वाटाघाटी करून व्यवहार ठरवून किल्ला द्यायचा. ते लोक त्यांच्या पैशाने सगळा किल्ला पुन्हा बांधून घेतील. तो किल्ला बांधून झाला की त्या किल्ल्याचे गुप्त रस्ते आपल्याला माहिती आहेत ते वापरायचे आणि किल्ला पुन्हा घ्यायचा. त्यामुळे अशा पद्धतीने गनिमी कावा वापरून कुठे कुठे काय पाणवठ्यावर मेलेली जनावरं टाकायची रोगराई पसरवायची शत्रू सैन्यामध्ये. कारण प्रत्येकाशी फ्रंट टू फ्रंट लढणं शक्य नाही. 2 लाख विरुद्ध 7 लाख कुठेच गणित खूप जास्त होतं. त्यामुळे प्रत्येकाशी युद्ध करत राहू. त्यामुळे अशाही काही त्यांनी पद्धती वापरल्या की रात्री येऊन आग लावून द्यायची सगळ्या छावणीला. जितके वाचतील तेवढ्यांना मारायचं जितके सुटतील तेवढे सुटू द्यायचे. पण एकूण गणित एक सहज म्हटलं जातं की जितके औरंगजेब पाठवायचा त्यातले 2% परत जायचे बाकी तिथेच थांबायचे. त्यामुळे एक ती युद्धनीती खूप आक्रमक होती आणि एका क्षणामध्ये मुघलांशी लढत होते पोर्तुगीजांशी लढत होते इंग्रजांशी युद्ध सुरू होतं इकडे दंडा राजापुरीला सिद्धी होते त्यांच्याशी युद्ध सुरू होतं. कारण प्रत्येकाची कल्पना अशीच होती की औरंगजेब महाराष्ट्रात उतरला म्हणजे आता संभाजी राजे संपणार. त्यामुळे प्रत्येकाने आपापले युद्धनीती सुरू केली होती. त्यामुळे प्रत्येकाशी लढले. आश्चर्य हे होतं की विजापूर आणि कुतुबशाह म्हणजे आदिलशाही आणि कुतुबशाही विजापूर आणि गोवळकोंडा ह्या दोन्हींवर सुद्धा औरंगजेबाने स्वारी केली आणि कुतुबशाही आणि आदिलशाही दोन्ही संपायला औरंगजेबाला वर्ष लागलं. त्याचं कारणच इतिहासकार असं सांगतात की त्यांच्या मदतीला संभाजीराजांची फौज गेली होती. औरंगजेबाला हाच प्रश्न पडला की हे गठबंधन कधी झालं. कारण आयुष्यभर आदिलशाह शिवाजींचा शत्रूच होता. पण संभाजीने तेव्हा म्हटलं की आत्ता कसं आहे दक्षिणेतले आपण सगळे एकत्र येऊन औरंगजेबाशी लढणं जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे हीही राजनीती खेळून मग कुठेतरी संभाजीराजांनी म्हणजे अकबर आला म्हणजे औरंगजेबाचा मुलगा त्याला दिल्लीत पाठवण्याकरता बंगालचं मुंगेर शहर घेतलं बिहारचं पाटणा शहर घेतलं. औरंगजेब महाराष्ट्रात असताना म्हणजे कल्पना करा किती आघाड्यांवर संभाजीराजे लढत असतील. मग कोकणामध्ये सिद्धी होता मुंबईला इंग्रज होते
यांना हरवताना किंवा युद्ध करताना कसं असतं, इकडून मारलं की ते पळून मुंबईला जायचे, मुंबईला इंग्रजांना मारलं की समुद्रमार्गे इंग्रज इकडे यायचे. आता म्हणे असं कधीपर्यंत करत राहायचं? त्यामुळे त्यांनी म्हटलं की ह्या समुद्रमार्गाच्या मध्ये आपल्याला काही आहे का? ते सांगितलं म्हणे एलिफंटा बेट आहे. ते म्हणे हे आत्ता कोणाच्या ताब्यात आहे? म्हणे अरबस्तानच्या ताब्यात आहे. आता कल्पना करा की हे सगळी धामधूम महाराष्ट्रात सुरू असताना संभाजीराजांना अरबस्तानला माणूस पाठवला, एलिफंटा बेट विकत घेतलं आणि वर्षभरात तिथं दुर्ग उभा केला आणि आपल्या नौसेनेला आज्ञा केली की आता मला विचारायच्या भानगडीत नाही पडायचं, इकडून सिद्धी येऊ दे नाही तर इंग्रज येऊ दे, परस्पर मारायचा. त्यामुळे इतक्या पद्धतीनं युद्धनीती त्यांची फार नियोजित होती. मुळात कसं आहे, महाराजांच्या तालमीत तयार झाले होते आणि युद्धशास्त्र राजनीती सगळ्यांचा सखोल अभ्यास होता. त्याच्यानंतर मुघल कशाला म्हणतात किंवा यवन कशाला म्हणतात हे महाराजांनी वयाच्या 9व्या वर्षी बघितलं होतं. त्यामुळे शिकवण मिळाली त्यांना. त्यांच्याशी लढत असताना अधम असे व्हावे अधम. पण मग एक असं आहे की औरंगजेबांचा मुलगा कसा काय त्यांना येऊन मिळून गेला किंवा त्याचा काही इतिहास आपल्याला असेल? इतिहास त्याच्यामागे तसा फारसा काही विशेष असा नाहीये. कसं आहे की तिकडे ती परंपराच होती की एक वय झालं की वडिलांना मारायचं आणि गादी बळकावायची. अकबर जो होता तो आधी राजपुतांना मिळाला होता राजस्थानात. पण औरंगजेबाची कूटनीती किंवा राजकारण असं होतं की त्यांनी राजपुतांशी जे काही व्यवहार ठरवायचे ते ठरवले, म्हणजे व्यवहार म्हणजे आर्थिक म्हणा किंवा सामदान दंड भेद सगळंच, आणि अकबराला एकटा पाडला. अशा वेळी त्याच्या मदतीला दुर्गादास राठोड होते, आपल्या इथे पुतळा आहे गोपूर चौकात, त्यांनी त्याचं संभाजीराजांशी संधान करून दिलं की आज तुला औरंगजेबाला जर परास्त करायचं असेल तर पूर्ण भारतामध्ये एकच असा आहे जो औरंगजेबाला टक्कर देतोय किंवा देऊ शकतोय, तो म्हणजे संभाजीराजे. म्हणून अकबर त्या स्वार्थाकरता संभाजीराजांकडे आला. संभाजीराजांचा विचार असा होता की ठीक आहे मी तुला राज्य करतो, तू वरतून ये मी खालून करतो. मुळात त्यांची भावना अशी होती, त्यांनी जे रामसिंगाला पत्र लिहिलंय ते असंच लिहिलंय की अकबराला सिंहासनावर बसून सूत्र तुमच्या हातात ठेवा. म्हणजे कुठेतरी आपल्यापैकी कुणाच्या हातात राज्य राहिलं पाहिजे. हेच महाराजांनी केलेलं आहे. मिर्झा राजा जयसिंग जेव्हा महाराष्ट्रात आले होते तेव्हा शिवाजीराजांनी पत्र लिहिलंय मिर्झा राजांना की तुम्ही मला एकट्यात भेटा, मला बरेचशे अशा गोष्टी माहिती आहेत जे तुम्हाला माहिती नाहीत मुघलांच्या बाबतीतल्या. ज्यात एक गोष्ट अशी पण होती की औरंगजेबाने दिलेरखानाला यासाठी पाठवलं होतं की समजा मिर्झा राजा हिंदू म्हणून फुटला तर त्याला विष देऊन मारा. हे पत्र महाराजांकडे पोचलं होतं पण मिर्झा राजांना माहिती नव्हतं. त्यामुळे महाराज म्हणत होते की तुम्ही इतके मोठे सामर्थ्यवान आहात, तुमच्याकडे सैन्य आहे, तुम्ही राजपूत आहात, मला तुमच्याशी युद्ध करण्याची इच्छा नाही, मी तुमच्या सैन्यातला एक सैनिक म्हणून काम करायला तयार आहे, फक्त माझी मागणी एवढीच आहे तुम्ही दिल्लीच्या सिंहासनावर बसा. मला दिल्लीचं सिंहासन नको, मला मुळात सिंहासनाची हौसच नाही, मला महत्वाचं हे की आपलं राज्य भारतावर असलं पाहिजे, ते मी करू काय किंवा तुम्ही करू काय. पण ते शक्य झालं नाही कारण एकटं भेटून काय होतं याचा जो एक दरार निर्माण झाला होता. तरी महाराजांनी सांगितलं की मी म्हणजे शत्रूशी दगा करणं वेगळं पण तुम्ही आमचे आहात आणि मुळात कुठेतरी ती संधी झालीच याच्याकरता जो करार झाला. लोक म्हणतात की महाराज कमी पडले किंवा सैन्य कमी पडलं, असं काही नाहीये. तो करार यासाठीच झाला की महाराजांनाही कळलं की मिर्झा राजांकडे लढणारे हिंदूच आहेत, माझ्याहीकडे लढणारे हिंदूच आहेत, दोन्हीकडे जर युद्ध झालं तर मरतील फक्त हिंदू, ते मला नकोय. म्हणून आता काही अंशी माघार घेऊन आणि मग पुन्हा तेच तंत्र पुढे संभाजी महाराजांनी वापरलं. रामसिंगाला जे पत्र लिहिलं की अकबराला तुम्ही फक्त गादीवर बसवा, राज्य तुमच्या हातात असलं पाहिजे, कारभार तुम्ही ठेवा आणि मग आपण योग्य ते व्यवहार ठरवू आपल्या भारतासाठी. त्यामुळे आणि तो जो फेटला तो म्हणजे फक्त गादी म्हणून, बाकी त्याचं काही असं हे नाही. तो त्यांच्या म्हणजे असं म्हणतात की त्यांची ती कुल परंपरा आहे कारण औरंगजेबानेही तेच केलं. बरोबर. त्याच्या मागच्या पिढीतही तेच केलं. औरंगजेबाचा जो राग होता तो सगळ्यात मोठा हाच होता शिवाजीराजांवर की माझ्या कैदेतून माझे वडील सुटले नाहीत, माझा मुलगा सुटला नाहीत, हा कसा काय सुटला.
कारण औरंगजेबाची तवर कीर्ती होती की एकदा औरंगजेबाच्या कैदेत कोणी येऊन पडला तर सुटू शकत नाही. पण महाराज सगळं घेऊन पळाले, म्हणजे पूर्ण सैन्य, सगळी लोक, सगळी संपत्ती, त्यांचा मुलगा, म्हणजे काही सुटलं असं झालं नाही. त्यामुळे अकबर जो फितूर झाला. पण संभाजी राजांना एक घटना अशी आहे की आग्र्याहून जेव्हा ते परत आले तेव्हा औरंगजेबाचा मुलगा मुअज्जम औरंगजेबाने त्याला पाठवलं सुभेदार करून दख्खनचा, आणि त्यांच्याकडे 5000 मनसब होती संभाजीराजांकडे औरंगजेबाची, मिर्झा राजांच्या वेळेस मिळालेली. औरंगजेबाने पत्र लिहिलं की संभाजीला पाठवा मुअज्जमकडे आणि त्या दोघांना कारभार करू देत राज्याचा, म्हणजे दोघेही राज्य कारभार शिकतील. आता फरक कसा होता की संभाजी राजे होते 9-10 वर्षाचे आणि मुअज्जम होता 18-20 वर्षाचा, त्यामुळे त्या काळातली तो शहजादा असल्यामुळे सगळी व्यसनं त्याला होती. औरंगजेबाचा कायास असा होता की जसा माझा मुलगा बिघडलाय तसा अशा मार्गाने संभाजी बिघडवावा, कारण तो अजून लहान आहे, त्याला मतं नाही, तो आपल्या शहजादा बरोबर राहील तर त्यालाही त्या सगळ्या चैनी लागतील जो शहजादा आहेच. म्हणून औरंगजेबांनी हा प्रयत्न केला. पण ह्याचा परिणाम हा झाला की संभाजीराजे नाही बिघडले, संभाजीराजांचं संस्कृत प्रेम मुअज्जमला लागलं आणि तो रामायण महाभारत वाचू लागला. उलट घडलं. त्यामुळे पुन्हा वर्षभराने औरंगजेबाने मुअज्जमला पुन्हा बॅक टू दिल्ली. हो, कारण एक ते म्हणतात ना की औरंगजेब असंही म्हणाले होते की माझ्या मुलांपैकी एक जरी संभाजीसारखा असता. त्याचं कारण हे इथे त्याची इच्छा अशी होती की संभाजी बिघडवावं, पण झालं उलट. आता हे सगळं आपलं घडलं प्रसंग, त्याच्यानंतर जो औरंगजेबचा प्रसंग घडला की 8 वर्षापर्यंत त्याला, म्हणजे आपण म्हणू शकतो की त्यांनी शंभू महाराजांना अगदी केसाला सुद्धा हात नाही लावू शकत. अगदी बरोबर. पण जो घात झाला आणि ते एकदा त्यांच्या कैदीत आले, मग तो वाला प्रसंग कसा काय घडला आणि फार म्हणजे विदारक प्रसंग येतो. संभाजीराजांचा पराक्रम, 8 वर्षाचा झंझावात इतका प्रचंड होता की गेल्या 8 वर्षात औरंगजेब संभाजींना बघू सुद्धा शकला नव्हता असं सांगतात. कारण त्यांच्या युद्धाचा वेग, त्यांचं नियोजन झालं काय की आपलीच लोक फितूर झाली, आपले सरदार म्हणा, आपलेच घरची मंडळी म्हणा, आणि त्या घरच्या मंडळींना बरस वेळापत्रक महाराजांचं महिन्य होत पुढे. त्यात त्यांचा एक मेहणा सख्खा असं सांगितला जातो, गणोजी शिर्के, ज्याला वतन हवं होतं, काहीतरी काळामुळे दिलं नाही, काही आपसातले व्यवहार असतील त्या काळातले. मुळात शिवाजी महाराज हे वतनाच्या विरुद्धच होते, कारण कुठेतरी वतन आलं म्हणजे वसुली आली की रयतेवर दादागिरी, अत्याचार होतात. म्हणून महाराजांचं म्हणणं होतं की वतन वगैरे नको, जे काही आहे ते कर पद्धतीने आपण हे करू. तर काहीतरी वाटाघाटी त्या झाल्या नाहीत. पुढच्या काळात गणोजी शिर्क्यांनी संभाजीराजांना हे केलं की आता आम्हाला वतन दिलं पाहिजे. एक घटना अशी सांगितली जाते की महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा गणोजी शिर्क्यांच्या वडिलांनी ते वतन मागितलं दाभोळचं. तर महाराजांनी त्यात एकदम सिंहासनावर बसल्यावर कोणाला नाही म्हणता येत नाही, ती एक सिंहासनाची मर्यादा असते. बरं, मुळात ही उभय सोयरीक होती, म्हणजे संभाजीराजांची पत्नी ही गणोजी शिर्क्यांची बहीण आणि संभाजीराजांची बहीण ही गणोजी शिर्क्यांची पत्नी. बरं, अशी एक उभय सोयरीक होती, त्यामुळे जरा नातंही नाजूक होतं. त्यामुळे महाराजांनी तेव्हा एक वेळ मारून नेली असं म्हणतात की गणोजीला मुलगा होते मग बघू. तर पुढच्या काळात झालं ते, गणोजी गडावर आले की मला महाराजांनी म्हटल्याप्रमाणे मला मुलगा झाला त्यामुळे आता मला वतन मिळालं पाहिजे. येसूबाईंनी, संभाजींनी सगळ्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला की आता महाराष्ट्रच कुठं राहील याची काही खात्री नाहीये, औरंगजेब इतक्या अशा पद्धतीने इतक्या आघाड्यांवर युद्ध करतोय, तुम्ही वतनाचं काय घेऊन बसलं.
एकदा हे युद्ध थांबू दे, काहीतरी निकाल लागू दे, मग बघू काय करायचं. तर इतक्या वर्षात त्याने जे अनुभवलं तो म्हणे नाही म्हणे युद्ध काय होतच राहतात, पण एक कागदपत्री व्यवहार जो आहे तो झाला पाहिजे. संभाजीराजे म्हणे आत्ता ते करणं शक्य नाही, कारण जवळजवळ आता 250 किल्ले लढवत ठेवणं म्हणजे गंमत नव्हे. तरी त्यांनी काही व्यवहार झाला नाही, तो ऐकलं नाही आणि गणोजी शिर्के फितूर झाला असं म्हणतात. त्याचबरोबर अनेक मंडळी होती आपलीच, पण गणोजी शिर्क्यांचं नाव मुख्यत्वे सांगितलं जातं. त्याच्यानंतर संभाजीराजे कुठे असणार आहेत हे गणोजी शिर्कारांना बऱ्यापैकी माहिती होतं. आणि संगमेश्वरी संभाजीराजेंनी फार कमी सैन्य घेऊन गेलो, कारण युद्ध नव्हतं, काही खोळंबलेले कागदोपत्री व्यवहार पूर्ण करायचे होते, कारण राजा असल्यामुळे तेही त्यांना बघणं गरजेचं होतं. म्हणून फारशी काही फौज घेतली नाही आणि ते संगमेश्वरला गेले होते. ही बातमी औरंगजेबाला सांगितली गेली आणि औरंगजेबाने मुकर्रब खान पठाण म्हणून होता त्याला पाठवलं सैन्य देऊन. संभाजीराजांना हे कळत नव्हतं असं नाही आहे, त्यांना माहिती होतं की तो निघालाय, पण हा अंदाज नव्हता की इतक्या लवकर तो तिथपर्यंत पोहोचेल. असं वाटलं होतं की ज्या मार्गातून तो येणार आहे कुठेतरी परत आपलीच माणसं बातमी देणारी म्हणा किंवा तिकडे मार्ग दाखवणारी म्हणा, त्यांना वाटलं होतं की मुकर्रब खानाला किमान 3 दिवस तरी लागतील. पण तो फार कल्पनेच्या पलीकडे लवकर आला, आपल्याच लोकांनी जवळचा मार्ग दाखवला जंगलातला. हे तर आपण असं म्हणू शकत नाही की संभाजीराजांना माहितीच नव्हतं, असं नाहीये. असं म्हणतात की साशी वेळ प्रसंग एखादा आला तर संगमेश्वरच्या बंदरावर सुद्धा महाराजांनी स्वतःची गिलबत ठेवली होती की वेळ पडली तर आपल्याला लगेच सागरातून निघता येईल. पण यावेळेस मुकर्रब खानाला जे फितूर झाले होते ते व्यवस्थित सगळी बातमी पुरत होती. मुकर्रब खानाने आक्रमण केलं, संगमेश्वर घेरलं, पुन्हा पद्धत यांनी तीच वापरली संभाजी महाराजांनी. ती एक पद्धत त्यांनी त्या काळात वापरायची होती, लोक घोड्यावर बसून अशा पद्धतीनं पळायचं की फक्त धूर उडला पाहिजे, कोण पळत गेलं हे दिसता कामा नाही. त्यांनी ते केलं. खंडो बल्लाळ होते, संताजी धनाजी होते, अजूनही बरेच लोक होते. त्या पद्धतीने ते किल्ल्यातून निघाले. मुकर्रब खान त्यांच्या मागावर गेला, इथे गडबड झाली. इथले जे फितुरे त्याने सांगितलं की फक्त हूल दिलीये, संभाजीराजे आतच आहेत. आणि ते युद्ध झालं, जे काही अगदी 100-150 लोक होती महाराजांबरोबर, प्रत्येक अगदी शेवटपर्यंत लढत गेला आणि आक्रमण झालं, संभाजीराजांना पकडलं गेलं. एक नाव आपण विसरतो या घटनेमध्ये जे घेणं फार गरजेचं, ते म्हणजे कवी कलश. त्यांचे मित्र कवी. जे जे प्रसंग किंवा ज्या ज्या यातना संभाजी महाराजांना झाल्या त्या सगळ्या यातना कलश कब्जींना झालेल्या आहेत. त्यामुळे एक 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 आक्रमण झालं, युद्ध झालं, बंदिवान झाले आणि औरंगजेबाला जेव्हा बातमी लागली की संभाजी पकडला गेलाय म्हणून, औरंगजेबाने म्हटलं इतकं सहज नाही आणायचं म्हणे. 8 वर्ष ज्यांनी मला त्रास दिलाय त्याची मिरवणूक काढा. त्यामुळे महाराजांच्या जिरोटोप काढून त्यांना विदूषकाची टोपी घातली गेली, विदूषकाचे कपडे घातले, लोखंडाचे साखळदंड बांधले आणि उंटावर त्यांना टांगून आणि धिंड काढलेली आहे. मुघलांच्या सैन्यातली जी माणसं संभाजी या नावाला सुद्धा कापायची, आता हा पकडला गेला म्हणून या मिरवणुकीत त्यांनी दगड मारणं, शेण फेकणं, माती फेकणं अशी काय म्हणतात ना विकृत क्रिया सुद्धा केलेली आहे. आणि मग जेव्हा औरंगजेबांचा दरबारात महाराज उभे होते तेव्हा असं एक वर्णन आहे की औरंगजेब उठून उभा राहिला, कारण तेज ते व्यक्तित्व म्हणजे अकल्पनीय. तिथे कवी कलशांचं एक म्हणणं आहे की तिथे त्यांनी एक काव्य सांगितलंय महाराजांना की तुव तप तेज निहारके तखत तेजो औरंग. अरे तुझं तेज इतकं आहे की औरंगजेबा सुद्धा सारखा बादशाह सुद्धा तख्तावरून उभा राहिला. आणि पुढच्या ज्या व्यवहार होता औरंगजेबाने सरळ सांगितलं की तुम्ही धर्म परिवर्तन करत असाल तर पूर्ण दख्खनची सुभेदारी तुम्हाला देतो,
अगदी इथपरही सांगितलं जातात ते ऐतिहासिक, त्याच्यावर खरं आहे की सत्य आहे सत्य त्याबद्दल जरा विषय आहे, पण असंही सांगितलं जातं की औरंगजेबाने माझी एक मुलगी तुला देतो इथपर्यंत प्रयत्न केला होता, पण इच्छा एकच होती की तुम्ही धर्म परिवर्तन करावं. संभाजीराजेने तिथे म्हटलं की धर्म परिवर्तन हे त्रिवार शक्य नाही. म्हणजे आपण जे म्हणतो स्वधर्मे निधर्म श्रेय परधर्मो भयावह, आणि मुळात याच्यामुळे त्यांना धर्मवीर ही उपाधी प्राप्त झाली. आपण जे म्हणतो धर्मवीर संभाजी माझे, ते याच्यामुळे की धर्मप्रेम किती असेल की एक वेळ मृत्यू पत्करीन पण धर्म बदलणार नाही. आणि औरंगजेबाची कल्पना अशी होती की याला इतक्या यातना द्या की कधीतरी याचं धर्म परिवर्तन झालं पाहिजे, म्हणून अगदी अंग सोलण्यापासून डोळे फोडण्यापासून जीभ खेचण्यापर्यंत सगळं झालेलं आहे. आणि कशा पद्धतीनं झालेलं आहे, एका दिवसात नाही झालं. एखादी कुठली क्रिया करायची त्याच्या यातना संपल्या की दुसरी करायची, म्हणजे एक कान कापायचा ते दुखून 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 बधीर झालं की मग दुसरा कापायचा, अशा पद्धतीनं महिनाभर यातना दिल्या आहेत. मग आणि इच्छा हीच होती की कुठेतरी ह्याची चित्कार ऐकवायला पाहिजे, कुठेतरी यांनी धर्मपरिवर्तनाला हो म्हटलं पाहिजे. यवन त्याच्याच राज्यातले हे सगळे करणारे काही जल्लाद सुद्धा असं म्हणतात की ते पाझरले, की त्यांनी राजांना म्हटलं की तुमच्या वडिलांची नीती तुम्ही वापरा, आता हो म्हणा मग नंतर करा हवं ते. संभाजीचे म्हणे नाही, जेव्हा धर्म हा विषय मध्ये येतो तिथे आम्ही राजकारण नाही करत. धर्म हा धर्मच असतो, स्वाभिमान हा स्वाभिमान असतो. स्वाभिमान वाटलाही जात नाही, विकलाही जात नाही. त्यामुळे जवळजवळ महिन्याभराच्या यातना आहेत. म्हणजे आपण लाकूड जशा पद्धतीनं सोलतो तशी चामडी सोलली गेली आहे, दोन्ही डोळे फोडले गेले, जीभ खेचली गेली आहे. म्हणजे अकल्पनीय यातना आहेत, म्हणजे वर्णन करणंही शक्य नाही, कल्पना करणं त्याहून वेगळं आहे. महिन्याभराच्या यातना दिल्या आणि वढूला संभाजी महाराजांचा जो उरलेला देह होता, उरलेलाच म्हणावा लागतो कारण फक्त जीव होता म्हणून देह होता अशी अवस्था होती, बाकी काहीच नाही, डोळे नाही, जीभ नाही, कान नाही, चामडी नाही. त्या देहाचे असं म्हणतात रंध्रार, म्हणजे अगदी बोट बोट एवढे तुकडे करून करून महाराजांना मारलेले आहे. आणि सगळ्या शेवटी मानेवर तलवार चालवली, कारण शेवटपर्यंत यातना झाल्या पाहिजेत. आपण कल्पनाही करू शकत नाही असा एखादा योद्धा या पद्धतीनं मारला जातो, आणि आमच्या भारताच्या इतिहासामध्ये त्यांचं नाव सुद्धा कोणाला माहिती नसतं. आता ते बाहेर यायला लागलंय तो विषय वेगळा, पण त्यातलंही सत्य किती बाहेर येत आहे हा मूळ प्रश्न राहतो. त्या वढूमध्ये औरंगजेबाने मारल्यामुळे कोण उचलणार, पण काही त्यातही मराठे होते ज्यांना माझ्या माहितीप्रमाणे शिवले पाटील असं एक नाव आहे, की त्यांनी ते तुकडे गोळा करून पुन्हा महाराजांचा देह म्हणजे एकत्र केला आणि त्याच्यावर योग्य तो अंतिम संस्कार केला, आणि तिथे महाराजांची संभाजी महाराजांची समाधी निर्माण केली जी आजही आहे. प्रश्न फक्त असा होतो की एखादा योद्धा इतक्या उच्च कोटीचा, म्हणजे आता आध्यात्मिक योग्यता सांगू तर इतक्या यातना झाल्यावर कोण फुटणार नाही, पण त्यांना फक्त एकच कुठेतरी असं म्हणतात की महाराजांची शिकवण, जिजाऊ मायसाहेबांची शिकवण, रामायण महाभारत संस्कृतचं ज्ञान, त्यामुळे आध्यात्मिक उंची एवढी वाढली होती की आपण म्हणतो ना नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः, देहावर अत्याचार होत आहे. आणि आम्ही बऱ्याच वेळा म्हणतो की समर्थांनी जे म्हटलं होतं याहून करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष, ही जी समर्थांची शिकवण होती ती महाराजांनी पूर्णपणे पाळली. आणि एक मनात असं कुठे असेल की येणाऱ्या पिढीला आपण काय देऊन जातो, येणाऱ्या पिढ्यातच की आपण असं म्हणतो की धर्मासाठी जगावं कसं हे शिवाजी महाराजांनी शिकवलं, तर धर्मासाठी मरावं कसं हे संभाजी महाराजांनी शिकवलं, की पुढच्या पिढीला तुम्ही फितूर झाल्यावर काय परिणाम होतात हे कुणीतरी दाखवणं गरजेचं आहे. अर्थात याचा परिणाम झालाच, पुढच्या काळात गणेशजी राजे पुन्हा आपल्या पक्षात आलेच,
खंडोबल्लाळांचा जेव्हा प्रसंग होतो त्यांचा मुलगा मारला गेला पुढचा तो एक वेगळा विषय होतो, पण त्या काळात गणोजी राजांनी आपली मदत केली असाही एक इतिहास आहे. पण त्याच्याकरता एक महायोद्धा आपल्याला गमवावा लागला की औरंगजेबाची मृत्यू जी आपण 1707 मध्ये बघतो, जर संभाजीराजे असते तर कदाचित 1700 सुद्धा उजाडला नसता. अशा पद्धतीनं ते युद्ध करत होते, अशा पद्धतीने युद्ध करत होते की दक्षिणहून सुद्धा म्हणजे श्रीरंगपट्टणम, चिदंबरम, मदुरई इथून संभाजीराजांना पत्र आलेली आहेत की तुम्ही अशा पद्धतीने लढताय की औरंगजेब आता दक्षिणेत उतरेल असं वाटत नाहीये. त्यामुळे आम्ही जी औरंगजेबाच्या भीतीनं मंदिरातली मूर्त्या लपवून ठेवलेल्या आहेत त्या आम्ही पुन्हा त्याची स्थापना करतोय, तुमचा प्रतिनिधी पाठवा. अशा पद्धतीनं संभाजीराजांनी युद्ध केलेलं आहे. त्यामुळे असा एक अपराजित म्हणा, अजेय म्हणा, असा योद्धा इतिहासात फार लोकांना नाही माहिती. हो, म्हणजे तो अंत वाईट असला तरी एक आदर्श आपण त्याला बघू शकतो, अर्थातच आहे. आणि जर आपण तरुण पिढीला म्हटलं किंवा आता जे इतिहासाच्या नावाखाली काहीही चालू आहे सोशल मीडिया म्हणा किंवा तर योग्य काय ते कसं येईल समोर लोकांना, आपल्याला काय वाटतं की तरुण पिढीला कसं यापर्यंत पोहोचवायला पाहिजे? यासाठी हेच आहे की खरा इतिहास लोकांपर्यंत आला पाहिजे. आजकाल कसं आहे, बऱ्याच वेळा आपण म्हणण्यामध्ये किंवा आपल्या महापुरुषांबद्दल बोलण्यामध्ये आपण अतिशयोक्तीने बोलतो. तर संभाजीराजांबद्दलच म्हणताना 65 किलोची तलवार होती, असं होतं, तसं होतं, हे होतं, ते होतं. कसं आहे की आजकालच्या पिढीमध्ये 6 इंचीमध्ये सगळं आहे, त्यामुळे ते गुगल करून खरी माहिती काढू शकतात. अशा वेळी त्यांना जर कळलं की आपल्याला माहिती दिलेली खोटी आहे तर त्यांची त्या महापुरुषांबद्दल अश्रद्धा होते. बरोबर. त्यामुळे माझं म्हणणं किंवा खरंच जे अभ्यासक आहेत किंवा श्रद्धा आहे ज्यांच्या इतिहासावर, त्यांचं म्हणणं आहे की खरा इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचू द्या. अर्धवट जाण्यापेक्षा, नको तो इतिहास जाण्यापेक्षा, किंवा आपल्याला जे स्वतःचं राजकारण सिद्ध करायचंय म्हणून जाणारा इतिहास, त्यापेक्षा जे सत्य आहे ते जाऊ द्यात. त्याच्यामुळे कसं होईल, त्यांना योग्य तो मार्ग मिळेल, योग्य तो आदर्श मिळेल. आणि आहे ना, आपल्याला खोटं बोलायची आवश्यकताच नाही, आपल्याकडे सत्य इतकं दिव्य आहे, इतकं तेजस्वी आहे, ते खरंच शूरवीर आणि चातुर्य सगळं की नसलेल्या गोष्टी बोलायची आवश्यकताच नाहीये. बरोबर. जे आहे तेच इतकं चमत्कारिक आहे की ज्याचं अनुकरण पुढच्या हजारो पिढ्यांना शक्य नाही. त्यामुळे जे सत्य आहे, जे इतिहास आहे, आणि कुठेतरी शिक्षण पद्धती म्हणा किंवा घराघरांमध्ये म्हणा की आपण आता नॉवेल्स देतो जे मुलांना वाचायला, त्याच्या ऐवजी छावा हातामध्ये द्या. बरोबर. बऱ्याच मुलांना अभ्यासाची असते किंवा अध्ययन करायची इच्छा असते, तर मी सांगू इच्छितो कमल गोखले म्हणून एक आहेत, त्यांची संभाजी महाराजांवर PhD आहे आणि त्यांच्या थिसिसचं नाव आहे शिवपुत्र संभाजी. ते पुस्तक आज बाजारात उपलब्ध आहे, ऑनलाईन सुद्धा उपलब्ध आहे. ज्यांना संभाजी महाराजांचा खरा इतिहास जाणून घ्यायचा असेल त्यांनी ती थिसिस वाचावी. बरोबर. PhD म्हणजे PhD आहे, म्हणजे फार ती रंजक आहे किंवा अगदी कादंबरीसारखं रंगवलेले असं नाहीये, पण जो मूळ इतिहास आहे सत्य तो इतिहास त्याच्यात लिहिलेला आहे. आणि सुदैवाने आज ते पुस्तक उपलब्ध आहे. त्यामुळे उगीच काही बाही बोलण्यापेक्षा किंवा नव्हतंच असं काही किंवा त्या महापुरुषाची माहितीच नाही असं काही करण्यापेक्षा योग्य इतिहास पुढच्या पिढीपर्यंत गेला पाहिजे, जे नक्कीच ते आदर्श घेतील. अगदी बरोबर आहे. आणि तुम्ही आम्हाला या इतिहासाबद्दल, मराठी इतिहासाबद्दल खूपच छान माहिती दिली आणि नक्कीच तरुण पिढीला याचा फायदा झाला पाहिजे. आणि खूप खूप धन्यवाद आपल्याला इतका वेळ. धन्यवाद.